जयंती महोत्सव समितीच्या वतीने आज या ठिकाणी जी काय पत्रकार परिषद बोलवली, या पत्रकार परिषदेला आपण सर्व पत्रकार मंडळी उपस्थित राहिलात. सर्वात प्रथम आपलं स्वागत आणि आभार. या पत्रकार परिषदेसाठी संयुक्त जयंती महोत्सव समितीचे सदस्य, अध्यक्ष, त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते, त्यामध्ये आदरणीय विजय भाऊ असतील, प्रमोद असतील, चंद्रकांतजी आहेत, राजेंद्रजी घायवट आहेत, रमेशजी शिरकांडे आहेत, अशोकजी मंडलिक आहेत, सागर भाऊ आहेत, पवार आहेत, भाऊसाहेब आहे, अक्षय, त्याचबरोबर वागचौरे आहेत, सावळेराव गायकवाड आहेत, संगारे आहेत. सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी समितीचे उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीनं प्रथमतः आपलं सहर्ष स्वागत. खरं म्हणजे अकोले तालुक्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असताना फक्त आणि फक्त एकाच महापुरुषाची जयंती साजरी न होता या 11 ते 14च्या दरम्यान जेवढे महापुरुष या देशामध्ये जन्माला आले या सर्वांचा एक जयंती महोत्सव साजरा व्हावा अशा प्रकारची मानसिकता आंबेडकरी चळवळीच्या सर्वच कार्यकर्त्यांची आणि त्याचबरोबर संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या सर्वच नेते आणि कार्यकर्त्यांची अपेक्षा होती आणि ती गेली 10 ते 15 वर्षांपासून आपण परिपूर्ण पार पाडत आलो आहोत. या ठिकाणी आपण महाराष्ट्रातील सर्वच नामवंत व्याख्याते प्रत्येक दरवर्षी आपण आणलेले आहेत. या कोरोनाच्या नंतर खऱ्या अर्थाने 2 वर्ष जयंती आपण करू शकलो नाही, परंतु कोरोनाच्या नंतर पहिल्यांदा आपण या ठिकाणी महात्मा फुले, छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, राघोजी भांगरे, त्याचबरोबर संत रविदास, शाहू महाराज या सर्वांचीच एकत्रित जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. ही जयंती साजरी करत असताना आपण साधारणतः 11 तारखेला प्रमोदजी मंडलिक समितीचे जे काही कार्याध्यक्ष आहेत त्या कार्याध्यक्षांच्या वतीने त्या ठिकाणी माळीझापमध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले तत्सम त्याचबरोबर छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांची जयंती माळीझापमध्ये 11 एप्रिलला सकाळी 9 वाजता साजरी होते. त्यानंतर 12 एप्रिलला आपण जे काही शेकईवाडी आहे त्या ठिकाणी अभिवादन सभेचा कार्यक्रम करतोय आणि 13 एप्रिलला अकोले बस स्थानकावरती आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवराय, महात्मा फुले, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे, संत रविदास, शाहू महाराज, त्याचबरोबर क्रांतीवीर राघोजी भांगरे या सर्वांना अभिवादन करण्यासाठी आपण बस स्टँडवर एक जाहीर अभिवादन सभा देखील आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण मराठी चित्रपटातील त्याचबरोबर मालिकेचे ज्येष्ठ अभिनेते आदरणीय किरणजी माने त्यांची आता जी अतिशय चर्चेत असलेली मालिका आहे TV चॅनलवर जे चालू आहे ते आदरणीय किरणजी माने त्यांची मुलगी झाली हो ही मालिका आज खूप फेमस आहे आणि म्हणून पुरोगामी चळवळीशी त्यांचं कायमच नातं जोडलेलं असल्यामुळं आपण त्यांना या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित करतोय. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये एक नाव असलेले आपल्या तालुक्याचे सुपुत्र आदरणीय सुधीरजी लंके लोकमतचे संपादक हे देखील त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे. त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे आदरणीय आमदार साहेब किरणजी लामटे हे देखील त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर सीताराम पाटील गायकर सहकार्याचे एक जाणतं नेतृत्व ते देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि नागपूरवरनं चित्रपट अभिनेत्री पूजा चांदुरकर यांना देखील आपण निमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर एक सुप्रसिद्ध अभिनेते राहुल राजे यांना देखील आपण मुंबईवरनं या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय विजयराव वागचौरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि रमेशराव जगताप यांच्या स्वागत अध्यक्षतेखाली आपला हा सर्व कार्यक्रम पार पडणार आहे. या सर्व कार्यक्रमासाठी तालुक्यातील अनेक खेड्यापाड्यातील जनता उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं खेड्यापाड्यातून येणारे जे काही कार्यकर्ते आहेत त्या सर्वांना अकोले तालुक्यातील आपण सर्वजण त्यांचं स्वागत तर करूयाच, पण मी या आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून अकोले तालुक्यातील सर्व जनतेला मी आवाहन करतो की ह्या काही जयंती सोहळा आहे
हा सोहळ्याची अधिक उंची वाढवण्यासाठी आपल्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपण सर्वजण याल अशी अपेक्षा ठेवतो आणि हेच आपलं निमंत्रण आहे असं समजून आपण सर्वांनी या कार्यक्रमात यावं अशी विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद. संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या अकोले तालुक्याच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर रावोजी भांगरे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, संत रविदास यांचा संयुक्त जयंती सोहळा 11 एप्रिल ते 14 एप्रिल असा होणार आहे. उद्या सकाळपासून या देशातील सर्व पुरोगामी चळवळीचे गुरु म्हटले तरी चालेल असे महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती उद्या 11 एप्रिलपासून सुरू होते. अकोला तालुक्यातील सर्व संघटनांच्या वतीनं गेली 20 वर्षापासून आपण तालुक्यातील विचाराचं मंथन करण्यासाठी व्याख्यानमालेच्या माध्यमातून आपण जयंती महोत्सव साजरा करीत आहोत. केला गेला पण गेली 2 वर्षापासून या महोत्सवामध्ये आपल्याला कोविडमुळे काही सहभागी होता आला नाही. पण यावर्षी तालुक्यातील तमाम सामाजिक संघटनांच्या वतीनं, राजकीय पक्षांच्या वतीनं, विशेषतः सवयीत काम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या वतीनं हा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा होणार आहे. या निमित्तानं आपली सर्वांची तालुक्यातील सर्व तमाम नागरिकांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं 11 पासून ते 14 पर्यंत सर्व कार्यक्रम निश्चित झालेले आहेत. कार्यक्रमाचं सर्व नियोजन झालेलं आहे. लोकांचा सहभाग आणि उत्साह प्रचंड आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहायचं. 13 तारखेला जो काही अभिवादन सभा होणार आहे, तत्पूर्वी त्या ठिकाणी अभिवादन रॅली त्या ठिकाणून काढण्यात येणार आहे. बाजार तळापासून तर महात्मा फुले चौकात आणि महात्मा फुले चौक ते एस टी स्टँडमध्ये सभेच्या ठिकाणी असा ते अभिवादन रॅलीचा रोड असेल किंवा निश्चित त्या ठिकाणी आहे. आणि त्या ठिकाणी 13 तारखेच्या अभिवादन सभेमध्ये ज्या पद्धतीनं इथे संगारे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे किरण माने असतील, किरणजी लहामटे असतील, आमदार आपले किरण लहामटे असतील, गायकर साहेब असतील आणि विशेषतः या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपल्या सर्वांचे मित्र, पुरोगामी चळवळीत काम करणारे एक क्रियाशील पत्रकार म्हणून जे काही ओळखले जातात ते आमचे मित्र, आपल्या सर्वांचे मित्र सुधीरजी लंके या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत. याबरोबर त्या ठिकाणी सिने क्षेत्रातील जे काही चळवळीला मानणारे किंवा आमच्यासोबत मैत्रीच्या सोबत असणारे यांचे पूजा चालूरकर, राहुल माने, राजे ही मंडळी आहे. आणि इतर जी तालुक्यातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील काम करणारे जसे सुरेशराव पोते असतील, मधुभाऊ असतील, अशोक भांगरे असतील, जसं सावंत असतील, कैलासराव वाकचौरे असतील, उत्कर्षताई असतील, विरंब कुलकर्णी, अजित नवले अशी मोठ्या संख्येनं संपूर्ण तालुक्यातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील काम करणारे लोक आहेत. या मंचावरून तालुक्यातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात ज्यांनी विशेष असं काय काम केलं ते पत्रकार शास्त्रमंत्री गजे असतील, सर असतील. आमचा मानस आहे का त्या तालुक्यातील सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रात काम करणारे जे काही प्रसिद्धीच्या पलीकडं राहिलेली पडद्याआड राहिलेली लोक आहेत अशा लोकांचा सुद्धा त्या ठिकाणी त्या स्टेजवरून आपण त्या ठिकाणी त्यांचा सत्कार करणार आहोत. आणि आजपर्यंत महापुरुषांच्या विचाराच्या आचारावर हा तालुका या ठिकाणी निश्चितपणे आजपर्यंत काम करत आलेलं आहे. कार्यकर्ते त्यांच्या पावलापाऊल काम करतात म्हणून या तालुक्यातील सामाजिक सौहार्द कायम राहिलेला आहे. या तालुक्यामध्ये सामाजिक क्षेत्रात कसल्या प्रकारची दरी नाही किंवा जातीय तणाव किंवा सामाजिक तणाव असा प्रकारे झाला नाही. याचं खरंच श्रेय जातो की आपण जी सर्व चळवळीत काम करणारी माणसं आहेत आणि या तालुक्यातील जी पुरोगामी जनता आहे त्यांच्यामुळं या महापुरुषांच्या विचारांवर ते ठाम असल्यामुळं ते आजपर्यंत कसल्या प्रकारचे चुकीचे संदेश या तालुक्यातून गेले नाही की चुकीचा विचार या तालुक्यात पसरला नाही. म्हणून आपल्या या तालुक्यातील जे महापुरुषांच्या जयंतीचे उत्सव आपल्याला साजरे करायचे आहेत. म्हणून 13 तारखेला आपण सर्व अभिवादन सभेला उपस्थित राहू. दुसरी या तालुक्याची परंपरा आहे का 14 तारखेला मोठ्या संख्येनं गावोगाव त्या ठिकाणी जयंतीचे कार्यक्रम असतात. त्यामुळे ग्रामीण भागातील जनतेला या सोहळ्यामध्ये सहभागी होते नसल्यामुळं आम्ही 13 तारखेला तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने ही जयंती अभिवादन सभा करणार आहोत. आणि 14 तारखेला प्रत्येकजण आपल्या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतच असतो. पण या तालुक्यातील प्रशासनात काम करणारे जे काही अधिकारी आहेत यांच्या वतीनं किंवा यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी 14 तारखेला सकाळी 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांची प्रतिमेचं पूजन त्या ठिकाणी महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन त्या ठिकाणी करून त्या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख उपस्थिती जी सुरेशजी पोते एक सामाजिक चळवळीत काम करणारे मोठे एक नाव आहे महाराष्ट्रातील
त्याचप्रमाणे आपल्या अकोले संगमनेर परिसराचे प्रांत जे काही शशिकांतजी मंगरुळे साहेब आहेत ते आहेत, तालुक्याचे तहसीलदार सतीशजी थेटे, त्याचप्रमाणे तालुक्याचे PI मिथुनजी घुगे, दिलीप सोनकुसळे BDO आणि इतर सर्व जे कारखान्याचे MD आपले अजित देशमुख साहेब हे कार्यकारी संचालक आणि इतर तालुक्यातील सर्व विभागाचे प्रमुख म्हणजे जो असे PWD असेल, फॉरेस्ट असेल किंवा पोलीस निरीक्षक आपले राजूचे असतील, कृषी असेल, या सर्व विभागाच्या वतीनं त्या ठिकाणी एक अभिवादनाची सभा म्हणता येणार नाही, तर त्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी सर्वांच्या उपस्थितीमधला सकाळी 9 वाजताचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहायचे आणि 14 तारखेची जयंती, 13 तारखेची या जयंतीचं अभिवादन सभा आणि 14 तारखेच्या अभिवादन सभेला तालुक्यातील तमाम जनतेने उपस्थित राहावं असं या ठिकाणी या तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आपण आवाहन करीत आहोत. आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं या ठिकाणी आपण समितीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे छत्रपती फुले शाहू आंबेडकर यांचा संयुक्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये अकोल्यामध्ये खरं तर आम्ही साजरा करतो. राज्याचे RPIचे सचिव आदरणीय विजयरावजी वाकचौरे, शांतारामजी संगारे, चंद्रकांतजी सरोदे, देठे साहेब, सचिनजी शिंदे हे सर्वच समितीचे प्रमुख. खरं तर 2 वर्ष कोरोनाचा काळ असल्या कारणानं जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात आम्हाला साजरा करता आला नाही, परंतु आता कोरोनाची पार्श्वभूमी संपली आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिलला जयंती आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले यांची 11 एप्रिलला जयंती आहे. असा संयुक्त जयंतीचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी या अकोले तालुक्यात सुरू करतोय आणि त्यामध्ये 11 एप्रिलला म्हणजे उद्या या ठिकाणी माळीजाप या ठिकाणी 9 वाजता अभिवादन सभा आयोजित केलेली आहे. त्याचप्रमाणे उद्या संध्याकाळी शेकेवाडी या ठिकाणी अभिवादन सभा आयोजित केलेली आहे आणि त्याचप्रमाणे 13 तारखेला आणि 14 तारखेला संपूर्ण ग्रामीण भागात गावागावा ठिकाणी त्या ठिकाणी जयंती महोत्सव आहे आणि म्हणून त्यानिमित्तानं आत्ताच वाकचौरे साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की अकोल्यामध्ये एक अभिवादन सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिवशी त्या ठिकाणी सुरू करायची आणि साधारण अकोल्यामध्ये महात्मा फुले चौक ते गांधी चौक असा एक मार्ग आम्ही त्या ठिकाणी एक रॅली त्या ठिकाणी करणार आहोत आणि अशा या रॅलीच्या निमित्तानं म्हणजे 11, 13 आणि 14 या दिवशी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. ही संयुक्त जयंती संयोजन समितीच्या वतीनं मी तमाम अकोलेकरांना या ठिकाणी विनंती करतो, कारण की छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचं योगदान ह्या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात आहे. भारताचं संविधान जे निर्माण करण्याची ताकद ज्या थोर महापुरुषांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिली, स्वातंत्र्य, समता, बंधुता या तत्वावर हा देश चालतो आणि म्हणून भारताचं संविधान आणि कायदा आजही सुद्धा तितकाच प्रगल्भ आहे आणि म्हणूनच आज श्रीलंकेसारखी परिस्थिती आमच्या देशावर ओढवत नाही, पाकिस्तान सारखी परिस्थिती आमच्या देशावर ओढवत नाही, कोणता देश आमच्या वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. याची संपूर्ण ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं आम्हाला दिलेली आहे आणि म्हणून या थोर महापुरुषांचा जयघोष, त्यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण देशभर साजरी झाली पाहिजे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी सुद्धा त्यांच्या मन की बात या कार्यक्रमातून तुम्ही महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या स्मृतिस्थळांना भेटी द्या, त्यांच्या विचारांचा जागर करा असा संदेश त्यांनी दिला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी सुद्धा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रभर देशभर साजरा झाला पाहिजे असं सुद्धा या ठिकाणी सूचित केलंय आणि म्हणून या थोर महापुरुषांना जयंतीच्या निमित्तानं आत्ताच पत्रकार परिषदेमध्ये भाऊंनी सांगितल्याप्रमाणे, त्याचप्रमाणे संगारे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, सरोदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण मोठ्या हिराहिराईने भाग घ्या आणि गोर गरीब दीन दुबळ्यांची सेवा करण्याचं सामर्थ्य आपण पुन्हा एकदा मिळवूया. पुन्हा एकदा पुरोगामी चळवळ ह्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बळकट करूया हीच या ठिकाणी सद्भाव व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि 11 एप्रिल ते 14 एप्रिल ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वजण यामध्ये सामील होईल. विशेषतः प्रिंट मीडियाचे पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही खरं तर मी स्वागत करतो संयोजन समितीच्या वतीनं आणि पुन्हा एकदा हा जोरदार कार्यक्रम आपण सर्वजण करूया याच ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.